हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चांद पापलेटचं कालवण. तर हा आहे पापलेट, ह्याला चांद पापलेट बोलतात. ह्याचं नाव चांद आहे कारण याचा आकार चंद्रासारखा असतो म्हणून. आणि ह्याला आहे ना असे डॉट डॉट असतात काळ्या कलरचे एका बाजूने, आणि हा एकदम चंदेरी रंगाचा असतो, एकदम चमचमता मासा, त्यामुळे ह्याला बोलतात चांद पापलेट. तर आपण ह्याचं कालवण बनवणार आहोत. हे पहा, बघू शकता तुम्ही हा कसा दिसतो. हा मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ते इथे मी मासे घेतलेत अर्धा किलो. तर आता आपण ह्याच्या कालवणासाठी जे वाटण करणार आहे त्याच्यासाठी मी इथे घेतलेत 4 मोठे कांदे, जे मी तेलामध्ये छान असे ब्राऊन फ्राय करून घेतलेले आहेत. 1 मूठ भरून कोथिंबीर, अर्धा इंच आलं, लसूण घेतलाय 1 गड्डा, आणि हे आहे 5-6 हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पानं, आणि अर्धी वाटी छोटी सुकं खोबरं. हे देखील मी तेलामध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून फक्त भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान टेस्टी लागतो. आणि हिरवी मिरची तेलावर भाजल्यामुळे बाधत नाही, म्हणजे पोट वगैरे खराब होत नाही, त्यामुळे नेहमी तेलात मिरची भाजून घ्यायची. तर आता आपण हे सगळं वाटण वाटून घेणार आहे आणि मग आपण ह्या चांद पापलेटचं कालवण करणार आहे. तर आपण आता हे वाटण वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. तर हे पहा, इथे कोथिंबीर, सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यात ॲड करते, आणि मग कांदा पण आपण ॲड करायचा. पहिले आपण खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर वाटून घ्यायची आहे, नंतर कांदा ॲड करायचा आहे. कारण कांदा ॲड केल्यानंतर बऱ्याच वेळ ना खोबरं बारीक होत नाही लवकर, त्यामुळे पहिले खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण वाटणामध्ये फ्राय केलेला कांदा ॲड करायचा आहे. पहिलं नुसतं वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून पेस्ट बनवून घ्यायची छानपैकी. हे पहा व्ह्यूअर्स, मी पाणी टाकून आपलं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ते का ताटात काढून घेऊया. आलं, लसूण, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा सगळं वाटप तयार करून घेतलेलं आहे. कढीपत्ता नेहमी वाटणात वापरायचा, त्यामुळे एक छान स्वाद येतो आपल्या फिश करीच्या रश्श्याला. आणि असं आपण जर फोडणीला टाकला तर कोणी खात नाही, कढीपत्ता काढून टाकतात, त्यामुळे नक्की वाटणात घ्यायचं आहे तुम्हाला, त्यामुळे पोटात पण जातो. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं जे वाटण आहे ना फिशच्या कालवणासाठी ते तयार आहे. आणि मसाले मी सांगते आता तुम्हाला मी काय काय घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहेत तिखट मिरची पावडर 2 चमचे, 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, हा आहे मटण मसाला अर्धा चमचा, ही काश्मीर मिरची पावडर आहे कलरसाठी, ज्याच्यामुळे छान रंग येतो आपल्या भाजीला, 2 चमचे धना पावडर. आणि इथे मी घेतलेला आहे फिश करी मसाला. हा फिश करी मसाला टाकल्याने छान टेस्ट येते फिश करीला. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जसं मी मटण मसाला वापरलेला आहे तसं मटण किंवा चिकन कुठलाही मसाला वापरला तरीही चालतो, पण ह्याच्यामुळे ना एक छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की वापरा. आता आपण हे फिशची भाजी करायला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे फिशच्या रश्श्यासाठी, आणि त्याच्यात आता आपण टाकतोय बारीक चिरलेला टोमॅटो 3. जर तुम्हाला टोमॅटो वापरायचे नसतील ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये टोमॅटोच्या ऐवजी कोकम आगळ, चिंचेचा कोळ काहीही वापरू शकता. इथे मी टोमॅटो वापरत आहे. मी 3 छोटे टोमॅटो घेतलेले आहेत, जे आपण छान असे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. हे पहा, टोमॅटो छान असे मऊ झालेले आहेत. तर आता आपण ह्याचे जे सुके मसाले मी तुम्हाला दाखवले होते आणि फिश करी मसाला, हे सगळे मसाले ह्याच्यात आता ॲड करायचे आहेत. मसाले तेलावरती ॲड केल्यामुळे काय होतं ना की भाजीला, रश्श्या भाजीला खूप छान कलर येतो, त्यामुळे नेहमी तेलावरती मसाले फ्राय करायचे. आपण फक्त असं एक 10-12 सेकंद परतायचे. परतून झालं की लगेच जे आपण वाटण तयार केलं होतं, आलं, लसूण, खोबरं, कांदा, ते आपण
ॲड करायचा आहे. आणि हे वाटण छान असं या मसाल्यांसोबत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता 2 मिनिटं आपण मसाला छान असा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करा. मी मिक्सर विसळलेलं भांड्याचं पाणी टाकले. आता मी कालवण्यासाठीचं पाणी ॲड करते. पहा, इथे मी ना 3 तांबे पाणी ॲड केलेलं आहे. तर हे आपण कालवण करतोय फिशचं. तर तुम्हाला जितकं घट्ट, तुम्हाला जर घट्ट भाजी आवडत असेल तर कमी पाण्याचा वापर करा, आणि पातळ आवडत असेल भातासोबत खायला, भाकरीसोबत चुरून, तर तुम्ही अशी पातळ ठेवू शकता. तर आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकते. आपण मीठ टाकलेलं आहे. आता आपण ह्याला छान अशी उकळी काढायची रश्श्याला, आणि रश्श्याला उकळी आल्यानंतरच ह्याच्यात फिश सोडायची आहे. पहा, आता आपल्या फिशच्या रश्श्याला किती छान उकळी आलेली आहे. अशी उकळी येऊ द्यायची आहे, त्याच्यानंतरच आपण ह्याच्यात फिश ॲड करणार आहे. हे पहा, फिश सोडून घ्यायची आहे आता. आपल्याला ही भाजी जी आहे ना, ही 5 मिनटं उकळायची आहे. त्याच्यापेक्षा जास्त उकळायची नाही, नाही तर फिशचं जे आहे ना पूर्ण गाळ होईल. त्यामुळे फक्त आणि फक्त 5 मिनटं उकळायची. 5 मिनटात फिश शिजते. हे पहा, 5 मिनटं झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता तेल पण छान वर आलेलं आहे, आणि आपले फिश पण छान शिजलेले आहे. मी तुम्हाला दाखवते. अलगद अशी उचलायची नाही, तर पटकन तुटते. फार नाजूक फिश जी असते एकदम नाजूक असते. हे पहा, तर आपली फिश 5 मिनटात तयार आहे. तर आपली भाजी जी आहे ती तयार आहे. आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हा फिशचा रस्सा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं चांद पापलेटचं जे कालवण आहे किती छान असं गरमागरम तयार आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकून गार्निश केलं. कसं दिसतं ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही पापलेटची रस्सा भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.